टू माय यूट्यूब चॅनल. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाढा कसा तयार करायचा हे बघणार आहोत. हाऊ टू मेक टेबल्स. सर्वप्रथम 2चा पाढा कसा तयार करायचा ते बघूया. कोणत्याही संख्येचा पाढा तयार करताना आपण ती संख्या तेवढ्या टाइम्स 2 1 टाइम्स 2 2 टाइम्स 2 3 टाइम्स 2 4 टाइम्स 2 5 टाइम्स 2 6 टाइम्स 2 7 टाइम्स 2 8 टाइम्स 2 9 टाइम्स and 2 10 टाइम्स, म्हणजे 1 पासून तर 10 वेळा घेत जाऊन तो पाढा तयार होत असतो. 2 एक वेळा घेऊन म्हणजे 2चा गट हा 1 वेळा, 2 टाइम्स म्हणजे 2चे गट हे 2 वेळा, 2 3 टाइम्स म्हणजे 2चे 3 वेळा, याप्रमाणे आपण हा पाढा तयार होत असतो. इथे मी काही गोट्या घेतलेल्या आहेत. या गोट्यांच्या साहाय्याने आपण हा 2चा पाढा कसा तयार करायचा ते बघूया. पहिल्यांदा 2चा गट हा 1 वेळा घेऊया. बघा, 2चा गट हा 1 वेळा घेतला. किती आहेत? 1 2 1 टाइम्स 2 1s are 2. यानंतर 2 टाइम्स घ्यायचे, म्हणजे 2चे गट हे 2 वेळा, 1 वेळा झाला हा दुसरा गट. किती झाले तिथं? 1 2 3 4. 2 टाइम्स 2 2s are 4. यानंतर 2चे गट 2चे गट हे 3 वेळा, 3 गट घ्यायचे. हा एक गट घेतला, दुसरा गट, इथे तिसरा गट. ह्या सर्व गोट्या मोजा. 1 2 3 4 5 6. 2 3s are 6. 2 3 times are 6. 2 3s are 6. यानंतर 2चे 4 गट घ्यायचे. एक गट झाला, हा दुसरा गट, तिसरा गट आणि हा चौथा गट. किती झाले मोजा? 1 2 3 4 5 6 7 8. 2 4s are 8. यानंतर 2चे 5 गट घ्यायचे. एक गट झाला, हा दुसरा गट, तिसरा गट, चौथा गट आणि 5वा गट. किती झाले मोजा? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. म्हणजे 2 5s are 10. 2 5 टाइम्स घेतल्यावर किती झाले? 10. म्हणजे 2 5s are 10. आता 2चे 6 गट घेऊया. एक गट झाला, दुसरा गट, तिसरा गट, चौथा गट, 5वा गट, 6वा गट. किती झाले मोजा? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 2 6s are 12. 2 6 times are 12. म्हणजे 2 6s are 12. यानंतर आता 2चे 7 गट घ्यायचे. 2 7 टाइम्स 1 टाइम, 2 टाइम्स, 3 टाइम्स, 4 टाइम्स, 5 टाइम्स, 6 टाइम्स and 7 times. 2 7 times
घेतल्यावर किती झाले मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 म्हणजेच 2 7 14. आता 2 8 टाइम्स घ्यायचे म्हणजे 2 2चे 8 गट घ्यायचे. एक गट झाला, दुसरा गट, तिसरा गट, चौथा गट, पाचवा गट, सहावा गट, सातवा गट आणि हा आठवा गट. 8 गट घेतल्यावर 2 2चे 8 गट घेतले, किती झाले मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. 2 8 16. मांडून टाकले इथे आपण 16. आता 2 2चे 9 गट म्हणजेच 9 गट घ्यायचे. एक गट, हा दुसरा गट, तिसरा गट, चौथा गट, पाचवा गट, सहावा गट, सातवा गट, आठवा गट आणि हा 9वा गट. 2 2चे 9 गट घेतले, किती झाले मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 and 18. 2 9s are 18. Two 9s are 18. आता 2 10 टाइम्स म्हणजे 2 2चे आपण 10 गट घेऊया. एक गट झाला, दुसरा गट, तिसरा गट, चौथा गट झाला, पाचवा गट, सहावा गट, सातवा गट, आठवा गट, नववा गट, 10वा गट. आता आपण 2 2चे 10 गट घेतले, किती झाले मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 म्हणजेच 2 10s are 20. बघा झाला की नाही पाढा तयार. टेबल ऑफ 2. 2 1s are 2, 2 2s are 4, 2 3s are 6, 2 4s are 8, 2 5s are 10, 2 6s are 12, 2 7s are 14, 2 8s are 16, 2 9s are 18, 2 10s are 20. या पद्धतीने तुम्ही तुमच्या घराजवळ असणारे खडे जमा करायचे आणि असे गट करून 3चा पाढा तयार करायचा असेल तर 3 3चे गट तयार करून, 4चा पाढा तयार करायचा असेल तर 4 4चे गट तयार करून, असे गट तयार करून हे पाढे तुम्ही तयार करा, म्हणा, लिहा आणि पाठ करा. थँक यू. Like, share and subscribe to my YouTube channel.